भारतीय अखंड दिनाचा भारतीय अखंड दिनाचा बोलो भारत माता की भारत माता की वंदे वंदे शहीद हुए जरा याद नमस्कार. डॉक्टर के ब हेडगेवार हायस्कूल वाळपईच्या वतीनं आज 75व्या अमृत महोत्सवी स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी विशाल अशी आम्ही मशाल मिरवणूक आयोजित केलेली आहे. अखंड भारताचं औचित्य साधून हा कार्यक्रम आयोजित करतो. ह्या कार्यक्रमाला आमचे पालक, आमचे शिक्षक आणि असंख्य नागरिक, देशप्रेमी नागरिक ह्याच्यात सामील झालेले आहेत आणि एवढा मोठा प्रतिसाद जो आम्हाला मिळतोय त्याबद्दल खूप आनंद होतोय. अजूनही लोक जॉईन होतील आणि एक भव्य अशी रॅली आपल्याला या वाळपईमध्ये आज बघायला मिळेल. असंच देशभक्ती, असंच प्रेम ह्या भारताच्या नागरिकांमध्ये उत्पन्न व्हावं, देशभक्त पण नागरिक घडावेत ह्याच्यासाठी आमची शाळा कायम कार्यरत आहे आणि ह्याचाच एक भाग म्हणून ही मशाल मिरवणूक आज आम्ही आयोजित करत आहोत. सर्वांना 75व्या अमृत दिना महोत्सवी वर्षाच्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद. वंदे मातरम. नमस्कार. जशें तुमकां खबर आसा की अंदू भारताच्या स्वातंत्र्याचो 75वो म्हणजेच अमृत महोत्सव चालू आसा आणि त्या अनुषंगान देशभर विविध कार्यक्रम चालू आसा. त्याच कार्यक्रमाच्या खाली हांगा वाळपईन भितर हेडगेवार हायस्कुलान एक मशाल मिरवणूक आयोजित केल्ली आसा. म्हाका खूब खुशी आसा की ह्या मिरवणुकीन भितर मोठ्या संख्येन आबाल, वृद्ध, महिला सगळे देशप्रेमी हांगा ह्या हितून सहभागी जाल्ले आसा. हांव आयज ह्या अमृत महोत्सवी फुडलो फाल्यां जो स्वातंत्र्य दिन आसा ताज्यो सगळ्या लोकांक शुभेच्छा दिता, सगळ्या भारतवासियांक शुभेच्छा दिता. जय हिंद, जय भारत. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.